हॅलो नमस्कार, हांव वर्षा आश्वेकर. गोमंतक टीव्हीन तुमकां सगळ्यांक येवकार. गोंयान इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल चालू आसा आनी वेगवेगळ्या देशांतले आमी वर्ल्डांतले लोक जरी म्हटले जाल्यार आमकां कांयच हें ना. कारण म्हटल्यार सगळ्या वेगवेगळ्या भागांतले लोक हांगासर येयल्लेले आसा. तेच प्रमाणे आमचे बरोबर आसा हालींच महाराष्ट्राचो व्हडलो जो शो आसा म्हणजे मराठी बिग बॉस हातून सहभाग घेतलेलो वैभव चव्हाण आमचे बरोबर आसा. वैभव, गोमंतक टीव्हीमध्ये तुला खूप स्वागत आहे. तू आज इकडे इफीमध्ये आलायस आणि सगळीकडे आम्ही बघतोय तुम्हाला की तुम्ही सगळ्यांबरोबर फोटो काढतायत. म्हणजे खूप तुमचे फॅन्स फॉलोवर जे वाढतच आहे हे बघताय मी. मला सांग पहिल्यांदा की तुझा म्हणजे टेलिव्हिजनमध्ये यायचा प्रवास कसा होता? सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मी इफ्फीला यायचं कारण हे की मी लास्ट इयर पण ट्राय करत होतो. मला यायचं होतं इकडे पण काही कारणामुळे जमलं नाही. पण ह्यावेळेस मला ॲज अ गेस्ट म्हणून बोलवलं गेलं इकडे आणि मला खूप आनंद होतो की मी इथपर्यंत पोचतोय. आणि बरेच जण असे आहेत ज्यांना इथपर्यंत यायला पण थोडेसे अडचण असतात, त्यांना यायची इच्छा असते. पण मला छान वाटतं ॲक्च्युली. आणि प्रवास म्हणायला गेलं तर खूप लेट चालू झाला माझा, म्हणजे ह्या इंडस्ट्रीमध्ये खूप लेट प्रवास चालू झाला. एक 2019मध्ये एक छोटंसं काम करण्याची संधी भेटली, तिथून सुरुवात झाली माझी. पण आवड पहिल्यापासून होती. स्कूल्स कॉलेजेसमध्ये खूप जास्त एकांकिका आणि छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका वगैरे करणं. सो ह्या सगळ्या गोष्टी करत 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 मग कुठे बूममॅनचं काम केलं आहे, बरं स्पॉट बॉयचं काम केलं आहे, कुठल्या मूवीजला कॉस्ट्युमचं काम केलं आहे, ॲक्टर्सच्या कपडे इस्त्री केलेले आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी करत करत शिकत आलो आहे. ना कुठले क्लासेस केले नाही आहेत मी. सो जसं मला शिकता येईल बॅकसाईडला थांबून कसं काय करता येतं तसं मी करत करत आत्ता सुरुवात झाली म्हणेल. पोचलो इथपर्यंत असं नाही म्हणता येणार, जस्ट सुरुवात झाली आहे माझी. सो लेट्स सी अजून पुढे काय काय आहे. म्हणजे नाटकातून सुरुवात झाली? हो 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 हो. मी म्हणजे माझ्या ठिकाणी जिकडे मी राहतो इंदापूर, बारामती त्या साईडला मला जास्ती सगळेजण ओळखतात कारण की मी छत्रपती संभाजी महाराजांची एक पात्री प्रयोग करतो. सो तिथून जास्त मला म्हणजे एक ग्राफ चांगला भेटला, एक पायरी चांगली भेटली की बाबा तिथून मला आवड पण निर्माण झाली त्या गोष्टीची. आणि ॲक्टिंगमध्ये येण्याचं कारणच म्हणजे ते आहेत, कारण की त्यांची भूमिका करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि तर ती मी स्टॉप केलं ते करणं, कारण की तो रोल करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि तर मला ते अजून त्यांच्याबद्दल शिकायचं आहे, अजून त्यांना कसं पोर्ट्रे करता येईल ते बघायचं आहे. आणि मग मी परत एकदा चालू करणार आहे ते. सो बघूया आता कसं होतं. त्याचा पुढचा जो प्रवास आहे तो म्हटले बिग बॉसमध्ये, मराठी बिग बॉसमध्ये तू म्हणजे एक सदस्य म्हणून होतास आणि सर्व लोकांनी म्हणजे तू चांगला खेळास हे सुद्धा माहीत आहे. तर काय सांगशील बिग बॉसमधला एक्सपिरियन्स? बिग बॉसमधला एक्सपिरियन्स खूप खतरनाक होता तसं बघायला गेलं तर. कारण की अनएक्सपेक्टेड गोष्टी होत्या खूप. आणि खूप अनएक्सपेक्टेड खूप साऱ्या गोष्टी घडल्या पण तिथे. म्हणजे निगेटिव्हली म्हणा किंवा ट्रोलिंग्स म्हणा, ह्या पण गोष्टी भरपूर झालेल्या आहेत. पण ह्या गोष्टीची सवय नव्हती मला. ह्या गोष्टी हळूहळू कळाल्या की हां ओके, जे दाखवलं जातं ते त्यातून आपल्याला जज पण करतात लोक. आणि तसंच झालं माझ्यासोबत पण. पण काही लोकांना माहिती आहे की बाबा वैभव जिथे तसं दाखवलं गेलं किंवा जसं काही स्टेटमेंट्स पास केले गेले माझ्याकडून, पण ते ॲज अ पर्सन म्हणून असं नव्हते की बाबा की म्हणजे ते वेगळं, पूर्णपणे वेगळं असतं. काय दाखवलं जाईल आपल्याला माहीत नसतं आणि बाहेर काय घडतंय हे सुद्धा माहीत नसतं. सो मी म्हणेन नक्कीच एडिटिंगची कमाल आहे ती त्यांच्या. त्यांना जसं पोर्ट्रे करायचं असतं ते करतात. सो पण एक म्हणेन की खूप सारे लोक मला अटॅच झाले नंतर, तिकडून आल्यानंतर खूप सारे लोक मला अटॅच झाले. सगळ्यांना रिलेट झालो मी काही गोष्टींमुळे. सो मला एक तो भाग खूप आवडतो की लोक रिलेट करतायत, येत आहेत. हां म्हणजे पहिले थोडंसं निगेटिव्हली सगळ्या गोष्टी चालल्या होत्या माझ्यासोबत, पण नंतर हळूहळू जसं लोकांना कळालं की अरे हा असा नाही आहे किंवा बऱ्याच गोष्टी चेंज झाल्या, तर त्यानंतर जास्त लोक मला भेटत आहेत, बोलत आहेत, सगळं त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करत की अरे बाहेर असं दाखवलं गेलं, तुला माहिती आहे का, तू का असं केलंस. सो ते एक सगळे एक्सप्लेनेशन्स गोष्टी आहेत. पण बिग बॉस हा प्रवास माझ्यासाठी खूप शिकण्यासारखा होता ॲक्च्युली. आता इथून पुढे तो एक्सपिरियन्स घेऊनच पुढे जाईन मी नक्कीच. परत चान्स मिळाला तर जाशील का? नक्कीच जाईन मी, का नाही जाणार. कारण की
ज्यावेळेस मी आतमध्ये गेलो त्यावेळेस गोष्टी माहीत नव्हत्या. आता बऱ्यापैकी मला माहिती आहे की बाबा कसं असतं, काय असतं, कुठल्या गोष्टी चांगल्या दाखवल्या जातात किंवा कुठल्या गोष्टी चांगल्या पद्धतीने आपण मांडू शकतो किंवा मी जो रिअल आहे बाहेर जसा वावरतो तसं आतमध्ये राहायचा प्रयत्न करून मी मला वाटते त्या गोष्टी पुटअप करेन. मला सांग की इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये तू आला आहेस आणि काय सांगशील या फेस्टिवलबद्दल? इफ्फीचा हा 55th इयर आहे जे होतं आहे ह्यावेळेस. आणि मी म्हणेन की खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडत आहेत इथे. मी मूवीज बघतो आहे, अटेंड करतो आहे सगळे शोज जेवढे मला पॉसिबल आहेत तेवढे. आणि मी सकाळी येतो आहे आणि रात्री जातो इथून. सो मी होल डे इथे थांबतो आहे कारण की मला हे आवडतं आहे. कारण की एखाद्या आर्टिस्टसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि सगळ्या खूप काही शिकायला भेटतं इथं. म्हणजे जेवढं पण मी मूवीज बघतो आहे तर माझे फ्रेंड्स आहेत जे डिरेक्शनमध्ये पण आहेत, आर्टमध्ये पण आहेत. सो त्यांच्यासोबत प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे बघण्याचा. मी ॲज अ ॲक्टर म्हणून बघतो आहे, ते ॲज अ डिरेक्टर म्हणून त्यांचा डिरेक्टरल पॉईंट ऑफ व्ह्यूने बघतायत. तर नंतर आम्ही गेल्यानंतर डिस्कशन करतो आहे सगळ्या गोष्टींवरती. तर एक वेगळी मजा आहे इफ्फीची. आणि खूप छान वाटतं इथे. इंडियन मूवीज, इंटरनॅशनल मूवीज, बऱ्याच मूवीज, चांगल्या चांगल्या मूवीज. काल मी ब्रह्मयुगम हा मूवी बघितला जो साऊथ मूवी आहे मामुटी सरांचा. तो एक फिनॉमिनल मूवी होता. तो असं खूप साऱ्या गोष्टी कळत आहेत, खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटत आहेत. तर त्याचाच आनंद आहे. जे लर्निंग प्रोसेस जी आहे तर ती मजा करतो आहे मी ॲक्च्युली. मला सांग की इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल हा ॲक्टरसाठी, डिरेक्टरसाठी किती महत्त्वाचा असेल तुला वाटतं? खूप जास्त महत्त्वाचं आहे कारण की इथे फक्त आपण एक बॉक्स असं म्हणू शकत नाही. कारण की हां, हे 4 कोपरे आहेत आणि याच्यातच फक्त मूव्ही बनवायचं वगैरे असं काही नाही आहे. तर इथे आल्यानंतर कळतं की अरे खूप सारे पॉईंट ऑफ व्ह्यूज आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत जे की एक्सपेरिमेंटल पण आहेत. सर तसं त्या गोष्टी ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपला पण स्वतःचं माइंड ओपन होतं की अरे ओके, ह्या पण दृष्टिकोनातून आपण गोष्टी करू शकतो. तर खूप इम्पॉर्टंट आहे. इफ्फी अटेंड करणं मी 2 वर्ष झालं ट्राय करतो आहे. मागच्या वर्षी पण यायचा प्रयत्न केला पण नाही जमलं. पण ह्या वर्षी आलो आहे आणि मी ह्या वर्षी फुल ऑन अटेंड करणार आहे. सगळ्या गोष्टी बघणार आहे. सगळं अटेंड करायचा प्रयत्न करणार, लोकांना भेटणार. आणि सगळ्यात मजा येते की ज्यावेळेस डिस्कशन करतो आपण की मूव्हीजबद्दल तर त्यावेळेस ते एक वेगळं डिस्कशन होतं आणि 3-3, 2-2 तास निघून जातात. तर ती एक वेगळीच मजा आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्यांना मी सांगतो की जेवढं तुम्ही अटेंड कराल, जेवढं लोकांना भेटाल तुम्ही, जेवढं डिस्कशन्स कराल तेवढं तुम्हाला शिकायला भेटणार आहे. आय नो क्लासेस वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत बाहेर, पण हे जे आहे हे कुठल्या क्लासेसपेक्षा कमी नाही आहे. कारण की हे घडतं आहे आणि हे आपण एक म्हणू शकतो की हे खूप चांगली गोष्ट आहे की गोव्यामध्ये होतं हे. तर सगळ्यांनी यावं, फक्त गोवा फिरण्यासाठी नाही तर हे लर्निंग जे आहे हे इंडस्ट्रीसाठी किती इम्पॉर्टंट आहे, लोकांसाठी किती इम्पॉर्टंट आहे, आर्टिस्टसाठी किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्ही इथं आल्यावरती जाणून घ्याल. आम्ही आता तू आता गोव्यामध्ये आहेस तर म्हणजे कालच गोव्याचा जो सेक्शन आहे तो कालच म्हणजे सुरू झाला आहे. तर तू मूवी बघितलीस का? नाही, काल शॉर्ट फिल्म्स होत्या 2 तर त्यातली एक बघितली मी. त्यानंतर कारण की मी एक दुसऱ्या मूवीमध्ये होतो तर ती पटकन जाऊन अटेंड केली. 2 मूवीज होत्या त्यातली एक बघितली मी फक्त. आणि नाही, खूप छान. म्हणजे एक माझा मित्रच आहे अनिकेत म्हणून, तर त्याच्यासोबतच मी गेलो होतो तिकडे. त्याचा फ्रेंड होता तो ज्याने ती शॉर्ट फिल्म केली होती. सो आय लव्ड इट. आणि मजा येते म्हणजे वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये. आता गोवन लँग्वेज मला येत नाही पण ते जे इमोशन्स आहेत, ते जे फिलिंग आहे तर ते मजा येते सगळं बघायला. येस. गोव्याबद्दल काय सांगशील? गोवा गोवा यार. वेगळीच वाईब आहे. सगळे असं म्हणू शकत नाही आपण की एका वैशिष्ट्य प्रकारचेच लोक भेटतील असं नाही आहे. इथे सगळ्या ठिकाणाहून आलेले लोक आहेत. ती एक वेगळीच मजा आहे. सगळ्यांना भेटून जे बोलतो आपण किंवा गप्पा मारतो. आणि इथे असं नाही की बाबा आपण ज्यावेळेस बोलतो एकमेकांसोबत तर असं काही गरजेचं नाही की ओळखीचं असलं पाहिजे. वी कॅन गो अँड जस्ट टॉक. सो दॅट्स अ व्हेरी नाईस थिंग अबाउट गोवा. आणि इथलं वातावरण पण खतरनाक. मी अजून बीचवरती गेलेलो नाही. गोव्याला येऊन बीचवरती गेलेलो नाही आहे पण मी नाही गोव्याला आलो आहे 2-3 वेळा पण फॅमिलीसोबतच आलो आहे. असं कधी असं फ्रेंड्ससोबत वगैरे नाही. पण दिस टाईम आय केम अलोन. आणि मी माझी कार काढली आणि बारामतीवरून 10 तास ट्रॅव्हल करत इकडे आलो. सो ती एक वेगळी मजा होती ड्रायव्हिंग करत करत मस्त. आणि मजा येते मला. मी आता
बघूया, पूर्ण अटेंड तर करणारच आहे आणि जमलं तर बीचवरती पण जाईन. मला सांग, लास्ट प्रश्न तुला, की तू म्हणजे आतापर्यंत किती मूवीज बघितलेस आणि कुठली तुला जास्त आवडली? मी एक 5 मूवीज बघितले आत्ता. आता 6th मूवी बघायला म्हणजे काल 2 बघितले. फर्स्ट डेला एक बघितला आणि आत्ता एक बघितला. आता एक मूवी बघायला जाईल थोड्या वेळाने 3:30-4 वाजता एक आहे. सो त्यातला ब्रह्मयुगम जे मी मगाशी नाव घेतलं, तर तो एक खूप फेनॉमिनल मूवी आहे. तो रिलीज झाला होता सगळीकडे, पण मला बघायला नव्हता भेटला आणि थँक गॉड की इथे होता तो. सो तो एक मूवी खूप मस्त आहे. त्याच्यातून बरंच काही गोष्टी शिकायला भेटतो. ब्लॅक अँड व्हाईट मूवी आहे पूर्ण. 1917मधला काळ दाखवलेला आहे थोडासा. सो मजा येते बघायला, खूप मजा येते. येस, थँक्यू सो मच. जाल्यार आता तुम्ही पळयलें की आमी वैभव चव्हाण जे महाराष्ट्र बिग बॉस हातून एक सदस्य म्हणून आशिल्ले, तांचे कडेन आमी भासाभास केली आनी आमच्या जायत्या प्रश्नांचे जापो सुद्दां ताणें दिल्लेले आसा. जाल्यार अशाच कार्यावळीं खातीर पळयत रावात गोमंतक टीव्ही. कॅमेरामॅन हर्ष सईत, हांव वर्षा आश्वेकर.